शुभ सकाळ यूट्यूबवाल्यांनो। आज बघा नाश्त्याक काय काय असा, गरमागरम चाय आणि हे गावठी पोहे असत। तर मी कणकोली केलेलो असं आणि हय अंधाऱ्यांकडे हे गावठी पोहे मिळतात। तर हे गावठी पोहे असे शात बुडवायचे आणि हे गावठी फोव आणि चाय हे आपलो सकाळचो नाश्तो असा। त्याच्याबरोबर हे गरमागरम वडे असतात, कालचे शेव वडे ते आता गरम करून दिले नाहीन माका। तर आजीची लोका ह्योच नाश्तो करायची आणि आपल्या कामाक जायची। तर तुम्ही पण कधी गावाक केलास तर नक्की अशा प्रकारे नाश्तो नक्की करून बघा। तर हे जे फॉव असत ना ते आपल्याकडे कणकोलीक एक अंधाऱ्यांचं दुकान असतं बाजारपेठेत, त्यांच्याकडे नेहमी तुमका उपलब्ध असतात। तर हे आपण अशा प्रकारे चायत भिजवत ठेवायचे, कारण हे फॉव जाड असतात त्यामुळे ते व्यवस्थित भिजाक होईल चायमध्ये। आणि एकदम चविष्ट असे फॉव असतात, जर कधी कणकोलीक जर इला असतं अंधाऱ्यांकडनं तुम्ही नक्की घ्यावा ते। आणि अशा प्रकारे सकाळची न्याहारी तुमची जी असता ती अशा प्रकारे करायची। बघा आता हे थोडं वेळ मी भिजत ठेवतलं आहे आणि मग खातलं आहे। तर असे जर तुम्ही फाव देशात त्या पोरांका तर ती पोरा पण अगदी चांगली धडधाकट आणि दणकट होती। कारण हे आपले जुने पदार्थ असतात ते विसरान चलाचे नाही। ते आपण पुढच्या पिढीक त्याची ओळख तरी करून देऊ खी, त्यांना आवडतीत ना आवडतीत हो पुढचा विषय, पण त्याची ओळख तरी नक्की करून देऊ खी। जर तुमका कधी शक्य झाला तर तुमच्या घरातल्या लहान पोरांका ह्यो पदार्थ चाय आणि फाव नक्की देवा।